जय शिवराय मित्रांनो, तुमचं आपल्या आर्यन ग्राफिक्स यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बनवलेलं आहे बर्थडे व्हिडिओ एडिटिंग कसा करायचं ते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओसाठी जे काही मी मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ मी KineMaster ॲपने बनवलेला आहे. जर तुमच्याकडे KineMaster ॲप नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. जेव्हा मी इथून पुढे नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर चला मित्रांनो, आपण एडिटिंगला सुरुवात करू. तर मित्रांनो, क्रिएट न्यू टच करा. केल्याच्यानंतर 16:9चा रेशिओ सिलेक्ट करा आणि आता इथे फोटो सिलेक्ट करा. फोटो घेतल्याच्यानंतर या फोटोची साईज जरा आपण वाढवून घेऊया. साईज वाढवल्यानंतर इथं पॅनल आणि झूमवर जाऊन झूम करून घ्या दोन्ही हाताने व्यवस्थितमध्ये. घेतल्याच्यानंतर लेअरवर जा. लेअरवर मीडियावर जाऊन मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड टेम्पलेट दिलेली आहे, ती तुम्ही ॲड करा. इथे ॲड केल्याच्यानंतर याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून झाल्याच्यानंतर इथे एक आपल्याला फोटो घ्यायचा आहे. लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन एक फोटो सिलेक्ट घ्यायचा आहे. फोटो घेतल्याच्यानंतर इथे क्रॉपिंगच्या ऑप्शनवर जायचं आहे. जाऊन थोडं ह्याला क्रॉप करायचं आहे. क्रॉप केल्याच्यानंतर तिथे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे त्याला. सेट केल्याच्यानंतर ब्लेंडिंगच्या ऑप्शनवर जाऊन स्क्रीन करून टाकायचं आहे. स्क्रीन केल्याच्यानंतर या लेअरची साईज वाढवून घ्यायची आहे. साईज वाढवल्याच्यानंतर लेअरवर जाऊन मीडियावर जायचं आहे आणि आपल्याला एक दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे. फोटो घेतल्याच्यानंतर क्रॉपिंगच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि थोडं त्याला क्रॉप करून घ्यायचं आहे. इथं बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे त्याला फोटोला. ॲडजस्ट केल्याच्यानंतर ह्या फोटोची साईज वाढून घ्यायची आहे, जेवढा आपलं स्टेटस आहे तिथपर्यंत. आता आपल्याला इथे एक टेक्स्ट ॲड करायचं आहे. टेक्स्टवर जाऊन मी इथे हॅपी बर्थडे टाईप करत आहे. टाईप केल्याच्यानंतर इथं फॉन्टच्या ऑप्शनवर जाऊन फॉन्ट स्टाईल सिलेक्ट करून घ्या तुम्ही तुमच्यानुसार. त्याच्यानंतर इथं मी कलरवर जात आहे. कलरवरून ब्लॅक सिलेक्ट करत आहे म्हणजे ते उठून दिसेल. आणि टेक्स्टची साईज वाढवून घ्यायची आहे. साईज वाढून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला बॅकग्राऊंड टेम्पलेट दिलेली आहे, तिथं ब्लेंडिंगच्या ऑप्शनवर जाऊन स्क्रीन करून टाकायचं आहे. स्क्रीन केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तर मित्रांनो आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तुम्हाला अजून इथे काही ॲड करायचं असेल तर करू शकता तुम्ही.